हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी. ठीक आहे. आता पहा, ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी ही समजा हे एक मास आहे m1. या मासची ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी किती येणार हे आपण पाहायचं म्हणलं तर सर्वप्रथम मला सांगा, या मासमुळे इथं ग्रॅव्हिटेशनल या कॅपिटल M मुळे सपोज ग्रॅव्हिटेशनल फील्ड किती येणार, E बरोबर वी कॅन से मायनस जी कॅपिटल M अपॉन R चा स्क्वेअर. पोटेन्शियल किती येणार, मायनस जी कॅपिटल M अपॉन R. तर पोटेन्शियल एनर्जी येणार 0. ग्रॅव्हिटेशनल फील्ड एका मासमुळे असू शकते, ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एका मासमुळे असू शकतं, पण ग्रॅव्हिटेशनल एनर्जी ही एका सिंगल मासमुळे असू शकत नाही. ते किती असणार आहे, 0. मग ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी ही एका मासची नाहीये, मग कोणाची असेल तर ही असेल त्या ठिकाणी दोन बॉडीची मिळून ही ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी असणार आहे, किंवा दोन पेक्षा जास्तही चालेल. दोन बॉडी एकत्र आल्या म्हणजे या दोन बॉडीचं एक प्रकारचं काय झालं, कॉन्फिगरेशन. म्हणजे ही जी पोटेन्शियल एनर्जी असते ही कॉन्फिगरेशनची असते. मग ह्याला किती दोन बॉडीज असतील किंवा तीन असतील किंवा चार असतील. So potential energy is due to configurations. In the configurations, maybe two bodies, maybe three bodies, maybe four, or maybe more than 4 or 2. ठीक आहे. मग बघा, समजा हे दोन बॉडी M1 M2 R एवढ्या अंतरावर, तर यांच्या कॉन्फिगरेशन मुळे पोटेन्शियल एनर्जी किती असेल तर ती पोटेन्शियल एनर्जी असेल that is sometimes we write in this way potential energy P or sometimes U also. Okay, so this potential energy is equal to minus G M1 into M2 upon R. ठीक आहे. म्हणजे पोटेन्शियल एनर्जी साठी कशाची आवश्यकता आहे, कॉन्फिगरेशनची. पोटेन्शियल एनर्जी पाहत असताना त्याची दुसरी बाजू काय आहे, दिस इज द फर्स्ट साइड, अगेन द सेकंड साइड इज ऑफ. सेकंड साइडचे असे आहे की पोटेन्शियल एनर्जी बघा कोणा एका पॉइंटची डिफाईन नाहीये, तर ती आहे पोटेन्शियल डिफरन्स डिफाईन आहे. दोन पॉइंट मला काय डिफाईन आहे, पोटेन्शियल एनर्जी डिफरन्स डिफाईन आहे. कोणा एका पॉइंटची पोटेन्शियल एनर्जी डिफाईन नाहीये, मग काय डिफाईन आहे तर दोन पॉइंट मधील पोटेन्शियल डिफरन्स डिफाईन आहे. म्हणजे पोटेन्शियल एनर्जी डिफरन्स इज इक्वल टू मायनस ऑफ वर्क डन ड्यू टू कंजर्वेटिव्ह फोर्स. कंजर्वेटिव्ह फोर्स या दोन्ही गोष्टी समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कंबाइनिंग दिस टू वी कॅन डिराइव्ह द फॉर्म्युला ऑफ दिस. ठीक आहे. मग आता चेंज इन पोटेन्शियल एनर्जी म्हणजे यू फायनल मायनस यू इनिशियल इज इक्वल टू मायनस कंजर्वेटिव्ह फोर्स. कंजर्वेटिव्ह फोर्स असा फोर्स की ज्या फोर्सनं केलेलं वर्क हे त्या फोर्सच्या किंवा त्या ठिकाणी पाथवर डिपेंड नसेल. does not depend on path, depends on initial and final position. That force is called as conservative force. म्हणजे असा फोर्स ज्या फोर्सनं केलेलं वर्क हे पाथवर डिपेंड नसेल, तर मग कशावर डिपेंड असेल, इनिशियल अँड फायनल पोझिशनवर. ठीक आहे. दॅट इज कंजर्वेटिव्ह फोर्स अँड ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज द कंजर्वेटिव्ह फोर्स. ठीक. तर बघा आता दोन गोष्टी, एकटा मास असणाऱ्या बॉडीची पोटेन्शियल एनर्जी शक्य नाही. पोटेन्शियल एनर्जी काढण्यासाठी दोन मास किंवा दोन पेक्षा जास्त मासची आवश्यकता आहे, दोन बॉडी किंवा दोन पेक्षा जास्त बॉडीची आवश्यकता आहे, म्हणजे कॉन्फिगरेशनची आवश्यकता आहे. म्हणजे पोटेन्शियल एनर्जी ही कॉन्फिगरेशनची काढता येते. ठीक आहे. अनदर वन, दुसरी बाजू, पोटेन्शियल एनर्जी कोणा एका पॉइंटची डिफाईन नाहीये, तर ती त्या ठिकाणी दोन पॉइंट मधील डिफरन्स डिफाईन आहे. पोटेन्शियल एनर्जी काय आहे, दोन पॉइंट मधील डिफरन्स डिफाईन आहे. लेट मी सी. इथे बघा अशा प्रकारे ही एक बॉडी आहे, ही एक बॉडी आहे, हे दोन्ही जवळजवळ आले. दिस इज द फायनल पोझिशन अँड दिस इज द इनिशियल.
हे दोन्ही बॉडी पहिले दूर दूर होत्या, आता कशा आणल्या जवळ जवळ. एवढ्या दूर दूर असणाऱ्या बॉडीला जवळ जवळ आणण्यासाठी काय केलं, वर्क. हे वर्क कोणावर डिपेंड आहे. So it is the difference between final and this is initial. U final minus U initial is equal to negative of conservative work done due to conservative force. ठीक आहे. समजा इनिशियली ह्या दोन बॉडी इन्फिनिटी डिस्टन्स वर, किती, दोन्ही बॉडी एकूण किती अंतरावर आहे, इन्फिनिटी डिस्टन्स वर ठेवलेला आहे, इन्फिनाइट डिस्टन्स वर. ज्यावेळेस दोन बॉडी इन्फिनाइट डिस्टन्स वर असतात त्यावेळेस त्यांचं पोटेन्शियल एनर्जी किती मानतो आपण, 0. सो अँड इन्फिनिटीला याची पोटेन्शियल एनर्जी काय म्हणतो, 0. सो इट बिकम इक्वल टू 0. हा, पण ह्या दोन बॉडी जवळ जवळ आपण आणल्या तर एकदम स्लोली आणावं लागतील, एकदम स्लोली. म्हणजे या केस मध्ये जर बघितलं तर चेंज इन कायनेटिक एनर्जी किती असली पाहिजे, तर चेंज इन कायनेटिक एनर्जी इक्वल टू 0. त्यासाठी स्पीड कशी असली पाहिजे, त्यासाठी स्पीड असली पाहिजे कॉन्स्टंट. म्हणजे जेव्हा ह्या दोन बॉडी आपण जवळ आणतोय, इन्फिनाइट वर असणाऱ्या बॉडी अशा जवळ आणतोय, त्यावेळेस एकदम स्लोली आणायच्यात किंवा एकदम कॉन्स्टंट आणायच्यात. यांच्यातली कायनेटिक एनर्जी चेंज होता कामा नये. मग जर कायनेटिक एनर्जी चेंज होऊन द्यायची नसेल तर ह्या दोन बॉडी जवळ आणण्यासाठी मूव्ह करत असताना त्यांची स्पीड ही कशी ठेवायची आहे, कॉन्स्टंट ठेवायची आहे. यांची स्पीड कशी ठेवायची आहे, कॉन्स्टंट ठेवायची आहे. जेव्हा दोन बॉडी आपण अशा जवळ जवळ आणतोय, ठीक आहे, इन्फिनाइट वरून जवळ आणतोय, इन्फिनाइट डिस्टन्स वर आहे, इन्फिनाइट डिस्टन्स वरून जेव्हा आपण ह्या दोन बॉडी जवळ आणतो त्यावेळेस त्या कशा आणायच्या, एकदम कॉन्स्टंटली आणायच्या. स्पीड चेंज होता कामा नये. स्पीड चेंज झाली नाही तर चेंज इन कायनेटिक एनर्जी किती असणार आहे, 0. आणि या एकमेव केस मध्ये कंडिशन्स मध्ये U final minus U initial is equal to negative of conservative force. ठीक आहे. म्हणजे ही कन्सेप्ट किंवा ही कंडिशन्स केव्हा शक्य आहे, जेव्हा चेंज इन कायनेटिक एनर्जी काय असेल, 0 असेल. ठीक आहे. तर हे फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात असणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला काय भेटणार आहे, म्हणजे आपल्याला भेटेल U final is equal to negative of work done due to work done by conservative force to bringing a body from infinity at that point. किंवा कुठून आणायच्या, या पॉइंटवर आणायच्या. कुठून आणायच्या, इन्फिनिटीवरून. मग इन्फिनिटीवरून बॉडीला या पॉइंटवर आणण्यासाठी केलेल्या वर्क डनला आपण काय म्हणू शकतो, त्या पॉइंटचं काय, पोटेन्शियल एनर्जी. ठीक आहे. सो म्हणजे याचा अर्थ काय होतो, ह्या कॉन्फिगरेशनची पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय, तर काय सांगू शकतो बघा, एवढं पॉज करून तुम्ही लिहू शकता. म्हणजे आपण काय सांगू शकतो, सो पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ कॉन्फिगरेशन इज द नेगेटिव्ह ऑफ वर्क डन टू ब्रिंगिंग अ बॉडीज फ्रॉम इन्फिनिटी. ठीक आहे. पोटेन्शियल एनर्जी ऑफ अ कॉन्फिगरेशन is equal to potential energy of a configuration is equal to negative of work done, negative of work done due to conservative force negative of work done due to conservative force to bringing a body कुठून, from infinity to that configuration. That configuration. म्हणजे इन्फिनिटी पासून त्या कॉन्फिगरेशन पर्यंत आणण्यासाठी केलेल्या वर्कला आपण काय म्हणतो, पोटेन्शियल एनर्जी ऑफ दॅट कॉन्फिगरेशन. म्हणजे ह्या कॉन्फिगरेशनची जी पोटेन्शियल एनर्जी असणार आहे ती कोणा एवढी आहे, तर वर्क डन एवढी आहे. केव्हा केलेलं आहे, जेव्हा दोन बॉडीला इन्फिनिटी वरून त्या कॉन्फिगरेशन पर्यंत आणण्यासाठी केलेलं आहे. ठीक आहे.
आणि मग ते किती येणार. सो दॅट बिकम इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी इक्वल टू मायनस ऑफ जी कॅपिटल M1 इंटू M2 अपॉन R अपॉन R. ठीक आहे, ठीक आहे. सो दिस इज द पोटेन्शियल एनर्जी टू दॅट कॉन्फिगरेशन. ठीक आहे, तर पॉज करून एवढं लिहून घ्या. Now see proof of potential energy, that is U is equal to minus G M1 into M2 upon R. ठीक, याचा आपण आता त्या ठिकाणी प्रूफ बघूया. यासाठी बघा, समजा एक M1 ही बॉडी कुठून आलेली आहे, इन्फिनिटी वरून आणली. सुरुवातीच्या केस मध्ये इकडे दुसरी बॉडीच नाहीये अपोज करण्यासाठी. इन्फिनिटी वरून आणताना हे इथं समजा बॉडी होती इन्फिनिटीला, याला टच केलं, ही बॉडी अशी इथं आली. टच केल्यानंतर त्या ठिकाणी न्यूटनच्या लॉनुसार जोपर्यंत त्या बॉडीला कोणी अपोज करीत नाही तोपर्यंत ती स्टॉप होत नाही. त्यामुळे ती तशीच एकटी बॉडी स्लोली कॉन्स्टंट स्पीडने इथं आली या पॉइंटला. पहिल्या बॉडीला आणण्यासाठी त्या ठिकाणी वर किती करावं लागलं, कारण आता आपल्याला एक कॉन्फिगरेशन बनवायचं दोन बॉडीचं, आणि दोन बॉडीचं कॉन्फिगरेशन बनवत असताना त्या दोन बॉडीला आपल्याला कुठून आणायचं आहे, इन्फिनिटीवरून आणायचं आहे, कुठून तरी आणायचं आहे, इथं असं इथं आणायचं. समजा तर पहिली बॉडी आणण्यासाठी आणि पहिली बॉडी, पण या बॉडीला इथं ऐकून अपोज करायला कोणी नाही ना, किंवा अट्रॅक्ट करायलाही कोणी नाही आहे. फक्त इन्फिनिटीला होती, टच केली, आपोआप ती बॉडी इथं आली अशी स्लोली इथं. त्यामुळे वर्क किती करावं लागलं फर्स्ट बॉडीला आणण्यासाठी, 0. म्हणजे आपण काय सांगू शकतो, वर्क डन टू ब्रिंगिंग अ फर्स्ट बॉडी फ्रॉम इन्फिनिटी इज 0. फर्स्ट बॉडी फ्रॉम इन्फिनिटी इज इक्वल टू 0, इन्फिनिटी आणण्यासाठी. ठीक आहे, असं आपण सांगू शकतो. ओके, आता बघा इथून R एवढ्या अंतरावर P या पॉइंटला आपण दुसरी एक बॉडी आणली. समजा ती कुठून आणली, इन्फिनिटी वरून आणली. इकडून कुठून तरी इन्फिनिटीला बॉडी होती समजा, ही बॉडी समजा इकडून कुठेतरी इन्फिनिटी इथं आली. ओके, त्यासाठी वर किती लागणार मला 0. पण आता दुसरी बॉडी ज्या वेळेस आपण इन्फिनिटी वरून इथं आणतो या पॉइंटला, ती बॉडी समजा कोणती होती, M2. आता M2 ही बॉडी या इन्फिनिटी पर्यंत आणायची म्हणजे हे M1 ने काय केलं असणार आहे, अट्रॅक्ट ग्रॅव्हिटेशनल फोर्सने अट्रॅक्ट केलं असणार आहे. आता जसं जसं त्या ठिकाणी ही बॉडी जवळ येईल तसं ग्रॅव्हिटेशनल अट्रॅक्शन फोर्स पण काय होणार आहे, वाढत जाईल. आता फोर्स वाढत चाललाय म्हणजे फोर्स व्हॅरिएबल आहे. आता फोर्स व्हॅरिएबल आहे म्हणल्यानंतर दुसरी बॉडी आणत असताना वर्क घडणार आहे कोणामुळे, फोर्समुळे. कोणत्या, या बॉडीच्या. तो फोर्स कोणता, ग्रॅव्हिटेशनल. पण ग्रॅव्हिटेशनल फोर्स कोण आहे, कन्झर्वेटिव्ह. मग कन्झर्वेटिव्ह फोर्समुळे जे वर्क डन घडलं M2 ला आणण्यासाठी ते आपण करूया. सो वर्क डन to bringing a second mass M2 from infinity is सेकंड बॉडीला कुठून आणलंय, इन्फिनिटी वरून. ते आपण करूया. ठीक आहे ना. That is force due to gravitation with respect to displacement. Force into displacement. Small displacement. Small displacement साठी force constant. पुढच्या small displacement साठी force वाढत गेला, पुढच्या साठी पण वाढत गेला. छोट्या छोट्या डिस्प्लेसमेंट साठी वर्क काय होत गेला, वाढत गेला. डिस्प्लेसमेंट dx वाढत. प्रत्येक dx साठी फोर्स कॉन्स्टंट झाला, पण पुढच्या dx साठी फोर्स चेंज होईल, परत पुढच्यासाठी चेंज होईल. म्हणजे या dx साठी हा फोर्स कॉन्स्टंट आहे, पण परत पुढचा dx आला तर हा फोर्स काय झाला, चेंज. म्हणजे दिस फोर्स इज व्हेरिएबल. म्हणजे एवढ्या dx साठी केलेलं वर्क डन कॉन्स्टंट आहे, पण परत पुढच्या dx साठी वर्क डन बदलेल. म्हणजे परत ते वर्क डन वेगळे येईल, परत वेगळे येईल, परत वेगळे येईल. म्हणजे फोर्स प्रत्येक वेळेस वाढेल. प्रत्येक dx साठी फोर्स काय होत जाईल, वाढत जाईल. म्हणून येणारा वर्क डन पण वाढत जाईल. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी हा फोर्स कसा आहे, हा फोर्स जो आहे तो व्हेरिएबल आहे. आणि व्हेरिएबल असल्या कारणाने आपण काय घेऊया, इंटिग्रेशन. काय घेऊया, इंटिग्रेशन.
आणि मग इंटिग्रेशन कसं येणार, सो फोर्स. आता बघा समजा आपण ही बॉडी किती अंतरावर मांडली, ही बॉडी समजा इथून x एवढ्या अंतरावर मांडली, किती अंतरावर x, पण x कसं मानलं, या इकडून इकडे म्हणजे वेक्टर या दिशेनं आणि ह्याच्यावर फोर्स या दिशेने आहे, फोर्स ड्यू टू ग्रॅव्हिटेशन या दिशेनं. म्हणजे हे दोन्ही कसे आहेत, अपोजिट मध्ये, x आणि f जी दोन्ही विरोधात आहे, अपोजिट मध्ये. आणि म्हणून हा जो फोर्स असणार आहे तो किती असणार आहे, g m1 इंटू m2 अपॉन दोघांमध्ये अंतर किती असणार आहे, x चा स्क्वेअर. समजा सुरुवातीला ही बॉडी इथे आहे m2 मास आपण न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन मध्ये पाहिलेलं आहे, पण हा x आणि हा f जी दोन्ही अपोजिट मध्ये आहेत, म्हणून आपण या ठिकाणी काय घेऊ, मायनस फोर्स इकडे, x इकडे असं. ठीक आहे, this x is a vector and it is in opposite directions. ठीक आहे, हा फोर्स निगेटिव्ह काला कळाला का, कारण हा x आणि हा फोर्स दोन्ही अपोजिट डायरेक्शन्स मध्ये. ठीक आहे, सो ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय करणार, मायनस जी m1 m2 अपॉन x चा स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू ds. बरं ठीक आहे, ह्या बॉडीला कुठून कुठं आणायचं आहे, तर या बॉडीला इन्फिनिटी वरून p या पॉइंटवर आणायचं आहे, फ्रॉम इन्फिनिटी टू p. ओके, p हा पॉइंट कुठून कुठं आहे, तर तो m1 पासून r एवढ्या अंतरावर आहे, ठेवूया. सो देयरफॉर वर्क डन ड्यू टू gravitational force and that become equal to bringing a second body दिसण्यासाठी. तर काय करणार आहात मग, मायनस बाजूला घ्या, g पण बाजूला, m1 पण बाजूला, m2 पण बाजूला, इंटिग्रेशन इन्फिनिटी. p हा पॉइंट m1 पासून किती अंतरावर आहे, r. किती अंतरावर आहे, r विथ रिस्पेक्ट टू dx, 1/x² विथ रिस्पेक्ट टू dx. लक्षात घ्या, 1/x² विथ रिस्पेक्ट टू dx. बऱ्याच वेळेस आपण याचे कॅल्क्युलेशन्स केलेलं आहे, याचं इंटिग्रेशन सर्वांना माहिती असणं आवश्यक आहे. 1/x² चं इंटिग्रेशन येतं -1/x इंटिग्रेशन. पुट करा त्या ठिकाणी. सो वर्क डन ड्यू टू ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑन सेकंड बॉडी, ठीक आहे, इज इक्वल टू -g m1 इंटू m2, काय आहे, -1/x. लिमिट फ्रॉम इन्फिनिटी टू r, लिमिट फ्रॉम इन्फिनिटी टू r म्हणजे येणार वर्क डन ऑन सेकंड बॉडी ब्रिंगिंग फ्रॉम इन्फिनिटी -g मायनस मायनस प्लस मायनस मायनस प्लस. आधी अप्पर लिमिट ठेवा x जागेवर r मायनस, नंतर लोअर लिमिट ठेवा इन्फिनिटी. 1/इन्फिनिटी 0, 1/इन्फिनिटी काय असतं, 0. ठीक, बघा x जागेवर आधी r ठेवलं, मायनस करून परत x जागेवर इन्फिनिटी. हा मायनस मायनस आपण प्लस ऑलरेडी करून घेतलेला आहे. ठीक, सो 1/इन्फिनिटी 0 म्हणजे उरलं काय, वर्क डन फॉर सेकंड बॉडी फ्रॉम इन्फिनिटी g m1 इंटू m2. ठीक आहे, 1/r उरलं, 1/r मल्टिप्लाय केलं म्हणजे काय आलं, डिवाइड ना r. ठीक आहे, सो दिस इज द वर्क डन टू ब्रिंगिंग अ सेकंड बॉडी फ्रॉम इन्फिनिटी टू ॲट पॉइंट p. ठीक आहे, आता आपण पोटेन्शियल एनर्जी डेरिव्हेशन त्या ठिकाणी बघूया. एवढं क्लोज करून तुम्ही देऊ शकता. बघा आता डेरिव्हेशन फॉर पोटेन्शियल एनर्जी. नाउ सी, कसं येणार बघा डेरिव्हेशन. सो वर्क डन काय माहिती आपल्याला, तर आपल्याला माहिती आहे चेंज इन एनर्जी इज इक्वल टू निगेटिव्ह ऑफ वर्क डन, निगेटिव्ह ऑफ वर्क डन ड्यू टू कंझर्वेटिव्ह फोर्स. चेंज इन पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय, u फायनल मायनस u इनिशियल इज इक्वल टू वर्क डन ड्यू टू ब्रिंगिंग अ फर्स्ट बॉडी अँड सेकंड बॉडी. आता कंझर्वेटिव्ह फोर्स कोणाकोणामुळे, सो फर्स्ट वन वर्क डन ड्यू टू first body, work done due to conservative force to bringing a first body from infinity plus work done due to conservative force to bringing a second body कुठून, from infinity. इनिशियली बॉडी कुठे होत्या, ॲट इन्फिनिटीला, therefore इनिशियल पोटेन्शियल एनर्जी किती असणार आहे, 0. सो u फायनल बिकम इक्वल टू, इथे 0 झालं. वर्क डन फॉर फर्स्ट बॉडी फ्रॉम इन्फिनिटी इज किती, 0. सेकंड साठी किती आहे, here मायनस आहे निगेटिव्ह, g m1 इंटू m2 अपॉन r. ठीक आहे, हा निगेटिव्ह साईड जसं असतं तसं निगेटिव्ह मल्टिप्लाय करा. सो u फायनल इज इक्वल टू -g m1 इंटू m2 अपॉन r. म्हणजे या कॉन्फिगरेशनची जी पोटेन्शियल एनर्जी असणार आहे ती ही असणार आहे.
जे आपण सुरुवातीला सांगितलं. हा फार महत्वपूर्ण प्रूफ आहे. याचा त्या ठिकाणी आपल्याला डेरिव्हेशन लक्षात ठेवायचं किंवा फॉर्म्युला किंवा कन्सेप्ट काय ती जरी समजली तर बस. बोर्डाचं हे डेरिव्हेशन्स नाहीये, पण नीट सीईटी मध्ये हे डेरिव्हेशन्स तुम्हाला प्रूफ नाही करायचं, तो कन्सेप्ट समजून घेणं आणि याच्यावर न्यूमेरिकल त्या ठिकाणी आपल्याला सॉल्व्ह करता येणं हे मोठं टार्गेट आहे. तर बघूया यावरील आपण न्यूमेरिकल पॉज करून एवढी इन्फॉर्मेशन लिहून घ्या. ठीक आहे. See this numerical. We want to find out the gravitational potential energy of this configurations. So potential energy का formula आपल्याला माहिती आहे. U final or U of the configurations is equal to. आता पोटेन्शियल एनर्जी काढायची म्हणजे हा न्यूमेरिकल नुसार तुम्हाला लक्षात येईल कन्फर्म काय आहे. तर दोन बॉडीच्या पेअर बनवायच्यात. या आणि या बॉडीमध्ये पोटेन्शियल एनर्जी असेल, या आणि या बॉडीमुळे आणि या बॉडीमुळे. या सर्वांचे त्या ठिकाणी काय घ्यायचं आपल्याला, पोटेन्शियल एनर्जी बेरीज किंवा या सर्वांचे कॉन्फिगरेशन्स बघा. यामुळं आणि यामुळं एकूण किती पेअर बनले, 3. ठीक आहे. पण 3 पेअरमुळे त्या ठिकाणी पोटेन्शियल एनर्जी किती येणार, सगळ्याची टोटल काढूया. मग या दोघांमुळे किती येणार, सो दिस इज मायनस जी इंटू M1. समजा M1 ह्याला या ठिकाणी M1 म्हणून, याला M2 म्हणून आणि याला M3 म्हणून. So M1 is 1, M2 is 2, upon दोघं नंतर 1. Okay. Now the second pair, M1 configuration दोन बॉडीचं कॉन्फिगरेशन बनवायचं. सेकंड किती, G M1 1, M3 3, दोघं मला 1. ओके. त्यानंतर परत मायनस, कारण पोटेन्शियल मायनस मध्ये, फॉर्म्युला कशामध्ये मायनस मध्ये. आता या दोघांची पेअर बनली, या दोघांची झाली, या दोघांची पेअर झाली, या दोघांची झाली. ठीक. मग किती येणार, G2 into 3 upon 1. टोटल कॅल्क्युलेशन्स करा. म्हणजे किती येणार ते, -2G, -3G, -6G. टोटल किती आलं, 11G मायनस. G ची किंमत किती, 6.67 into 10⁻⁻11. किती येणार आन्सर, U ऑफ कॉन्फिगरेशन्स. ठीक आहे. सो इट बिकम्स इक्वल टू 73 into 10⁻11 जूल. कॅल्क्युलेशन करून बघा. ठीक आहे. सो बी ऑप्शन इज करेक्ट. ठीक आहे. पॉज करून एवढं लिहून घ्या. तर बघा, यू ड्यू टू सिस्टीम म्हणजे पोटेन्शियल एनर्जी ड्यू टू सिस्टीम. समजा ही 4 बॉडीची त्या ठिकाणी एक सिस्टीम दिलेली आहे आणि आपल्याला यू त्या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे या सिस्टीममुळे. तर मग आता कसं करणार आहोत पहा थोडंसं त्या ठिकाणी. तर यासाठी आपल्याला याच्या जोड्या सिलेक्ट करायच्या. मग आता यू बघा, आता ही जर पोटेन्शियल एनर्जी जर आपल्याला काढायची असेल तर ती ऍक्च्युअल मध्ये किती येणार, तर यू इज इक्वल टू -G. बघा या दोघांची जोडी घ्या, M1 into M2 आपण दोघं नंतर A -G. आता दुसरी जोडी घ्या, हे बघा M1 चं M2 सोबत, त्यानंतर M1 चं M4 सोबत. M1 into M4 आपण या दोघांमध्ये हे जे काही अंतर असेल ते अंतर घ्या. तरी जा, समजा हे अंतर R मानलं तर R घ्या. त्यानंतर मायनस परत या M1 ची जोडी बघा, याच्यासोबत M2 सोबत झाली, M4 सोबत झाली, आता M3 सोबत. म्हणजे किती येणार, -G M1 into M3 आपण दोघं म्हणलं अंतर A. ठीक आहे. चला अजून M1 ची जोडी M सोबत झाली, M4 सोबत झाली, M3 सोबत झाली. चला ठीक आहे. अजून M2 M4. ओके. -G M2 M4 आपण दोघं म्हणलं अंतर A. ओके. मायनस या दोघांची जोडी म्हणजे किती येणार बघा, M4 ची M2 सोबत झाली, M4 ची M3 सोबत झाली. बघा M4 ची M3 सोबत, M1 सोबत, M4 ची M1 सोबत. ठीक आहे. M4 ची M1 सोबत झाली, M4 ची M2 सोबत झाली, M4 ची M3 सोबत, M4 into M3 upon A. ठीक आहे. म्हणजे M4 ची यासोबत झाली, यासोबत झाली, यासोबत झाली, याची पण यासोबत झाली, यासोबत झाली, यासोबत झाली. ओके. M3 आणि M2 ची जोडी झाली का,
कारण M3 ची M4 सोबत झाली, M4 M1 सोबत झाली, पण M3 आणि M2 जोडी मात्र राहिली, म्हणजे की M3 इंटू M2. सो एकूण ज्या पेअर बनलेल्या आहेत त्या किती आहेत? एकूण जोड्या किती बनल्यात? 6. किती जोड्या बनल्यात? 6. एक लक्षात घ्या, ह्या ज्या पेअर्स बनवण्या म्हणजे जोड्या ज्या बनवायच्यात, समजा 4 पेक्षा जर समजा त्या ठिकाणी सिस्टीम मध्ये 5 बॉडी असतील, 6 असतील, 7 असतील बॉडी, त्यावेळेस जोड्या बनवता आल्या पाहिजेत. ठीक आहे. आणि मग किती जोड्या होऊ शकतात है ना, तर ह्या आपल्याला बनवता आल्या पाहिजेत. आणि ह्या सिंपल कशानुसार बनवता तुम्ही? तर परमुटेशन अँड कॉम्बिनेशन्स. परमुटेशन अँड कॉम्बिनेशन्स काय आहे ही कन्सेप्ट? परमुटेशन अँड कॉम्बिनेशन ही काय आहे कन्सेप्ट? तर ही बघा, सी इथं आर असतो, इथे एन म्हणजे नंबर ऑफ बॉडीज, नंबर ऑफ एलिमेंट्स म्हणून आपण. आणि आर काय? तर किती जणांचं कॉम्बिनेशन करायचंय? 2 बॉडीचं कॉम्बिनेशन करायचंय का 3 बॉडीचं करायचं? किती बॉडीचं करायचं? 2 बॉडीचं. एन म्हणजे नंबर ऑफ बॉडीज, किती बॉडीज आहेत. ठीक आहे, ही मॅथमॅटिक्स मध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे स्टडी केलं असेल. मग याला लिहितो कसं आपण? ठीक आहे, याला लिहितो आपण एन. ठीक आहे, त्यानंतर आपण लिहितो आर एन मायनस आर अशा प्रकारे. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी या एक्झाम्पल मध्ये जर आपण पाहिलं तर एकूण जोड्या किती? 1 2 3 4 म्हणजे सॉरी एकूण बॉडीज किती आहे? म्हणजे यांची किंमत किती आहे? 4. आणि आर किती आहे? आपल्याला जोड्या बनवायच्या आहेत. किती किती बनवायच्या? 2 2 च्या, 2 2 च्या, म्हणजे आर किती आहे? 2. ठीक आहे, सो मग किती येणार? 4 and this is a 2. 4 minus 2. ठीक, अशा प्रकारे. आता याचा अर्थ काय होतो? आपल्याला हे त्या ठिकाणी लिहिणे बघा कसं, 4 इंटू 3 इंटू 2 इंटू 1 पर्यंत लिहायचं. तर ह्याला पण काय लिहायचं? 2 इंटू 1, तर 4 गुण 2 गेले 2. ठीक आहे, 4 इंटू 3 इंटू 2 इंटू 1 परत आहे 2 इंटू 1, ह्याला पण काय लिहायचं? 2 इंटू 1. ठीक आहे, 2 चं 1 पर्यंत. ह्याला आपण परमुटेशन अँड कॉम्बिनेशन म्हणतो. 2 2 कॅन्सल, बेदोनी 4 बेत्रिक 6, म्हणजे एकूण किती जोड्या आल्या? 6 जोड्या आल्या. तर किती जोड्या येतात हे डिसाइड करण्यासाठी आपण एक कन्सेप्ट वापरू शकतो, परमुटेशन अँड कॉम्बिनेशन. ठीक आहे, तर पॉज करून तुम्ही एवढं लिहू शकता. पुढचं न्यूमेरिकल आपण बघूया. तर बघा आता यावर एक न्यूमेरिकल. समजा ही बॉडी बघा, ही M1 हा एक ट्रायंगल आहे आणि ट्रायंगलच्या तिन्ही व्हर्टायसेसवर आपण मास कसे ठेवलेला आहे? इक्वल. समजा हे किती किती अंतरावर आहेत? ठीक आहे, 1 मीटरवर आहेत, 1 मीटरवर आहेत. आता या ठिकाणी आपण काय केले? या तिन्ही त्या ठिकाणी जे व्हर्टायसेसवर मास आहे ते अशा प्रकारे डिस्प्लेस केले की त्यांच्यापासून एक नवीन ट्रायंगल तयार झाला. जे किती किती अंतरावर ठेवले? 2 2 मीटरवर. तिन्ही मास कसे आहेत? सेम. ह्या ट्रायंगल पासून हा ट्रायंगल बनवण्यासाठी आपल्याला किती वर्क करावे लागेल? सो वी हॅव टू फाइंड आउट द वर्क डन टू फॉर्म the big triangle from the smaller triangle. To displacing the masses kept at the vertices of the triangle. यांना डिस्प्लेस करून असा ट्रायंगल बनला आणि हे बनवण्यासाठी या ठिकाणी किती वर्क करावं लागेल? तर एक माहिती की वर्क डन इज इक्वल टू, तुम्हाला एक माहिती की यू फायनल मायनस यू इनिशियल इज इक्वल टू मायनस कंझर्वेटिव्ह फोर्स. आणि एक लक्षात ठेवा, कंझर्वेटिव्ह फोर्स इज इक्वल टू, ठीक आहे, किंवा निगेटिव्ह ऑफ कंझर्वेटिव्ह फोर्स इज इक्वल टू वर्क डन ड्यू टू एक्सटर्नल फोर्स. म्हणजे याच्याकडे आपण काय लिहू शकतो? वर्क डन ड्यू टू एक्सटर्नल फोर्स. सो यू फायनल मायनस यू इनिशियल. आता यू इनिशियल काय आहे का? ह्या दोघांमध्ये त्या ठिकाणी एनर्जी किती असणार? प्लस या दोघांमधली प्लस या दोघांमध्ये. या दोघांची जेवढी असणार तेवढीच या दोघांची, तेवढीच या दोघांची, म्हणजे तिघांची मिळून किती असणार? 3GM/1. ठीक आहे, या दोघांची किती असणार? तिघांची मिळून
किती असणार बघा, इथं लक्षात घ्या, जी एम एम इंटू एम म्हणजे एम स्क्वेअर असेल. त्यानंतर इथे बघा जी एम इंटू एम अपॉन 2m प्लस जी एम इंटू एम अपॉन 2. ठीक आहे, 2 मीटर ना, 2m म्हणजे 2 मीटर्स. ठीक आहे, मग आता काय येऊ शकते बघा, यांचे पण किती येणार मग 3 टाइम्स ऑफ जी एम स्क्वेअर अपॉन 2. ठीक आहे, दिस इज यू फायनल, दिस इज यू इनिशियल इन निगेटिव्ह साइन. ठीक, निगेटिव्ह लक्षात. मग काय आहे बघा, यू फायनल मायनस 3 जी एम स्क्वेअर अपॉन 2 मायनस यू इनिशियल मायनस 3 जी एम स्क्वेअर अपॉन 1 इज इक्वल टू एक्सटर्नल. So 1 due to external force is equal to minus minus plus plus म्हणून 3 जी एम स्क्वेअर. ठीक आहे, आणि ही मायनस नंतर येते 3/2 जी एम स्क्वेअर. ठीक आहे, लक्षात घ्या 3/2 म्हणजे 1.5 आणि 3 म्हणजे 3 म्हणून 1.5 गेला, ओला किती 1.5 म्हणजे आन्सर किती येणार 3/2 जी एम स्क्वेअर. This is the word due to external force. ठीक आहे, पॉज करून एवढा फॉर्म्युला लिहून घ्या. प्रॉब्लेम. ठीक आहे, होमवर्क फॉर ऑल ऑफ यू. बघा की दिस इज m1 at distance, this is the m2, distance between two is a. यांना काय करायचं टू डिस्प्लेस. ठीक आहे, टू सेपरेट करायचं आहे. m1 किती अंतरावर तर 3a एवढ्या अंतरावर, रिप्लेसमेंट 4u. ठीक आहे, क्वेश्चन पहा, फाइंड आउट वर्क डन to separate the find out the work done to separate the m1 and m2 from a to 3a. a एवढ्या अंतरावर होते ना, तर किती अंतरावर न्यायचं तुम्हाला 3a वर. ठीक आहे, तर हे न्यूमेरिकल ॲज अ होमवर्क तुम्ही घ्या आणि याचं काय आन्सर येतं ते त्या ठिकाणी कमेंट करून मला सांगा. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण फार इम्पॉर्टंट न्यूमेरिकल्स पाहणार आहोत, जे आतापर्यंत वेगवेगळ्या एक्झाममध्ये आलेले आहेत. नीटमध्ये 2019 नीटमध्ये या ठिकाणी या ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियलवर त्या ठिकाणी न्यूमेरिकल्स विचारलेला आहे, ते आपण यामध्ये बघणार आहोत. जो MGH वाला फॉर्म्युला जो आहे, MGHचा फॉर्म्युला जो आहे, पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू MGH, फेमस फॉर्म्युला आहे. ठीक, तो फॉर्म्युला या ठिकाणी आपण डिस्कशन करणार आहोत आणि त्याच्या आधारावर नंबर ऑफ न्यूमेरिकल्स, बाइंडिंग एनर्जी वगैरे वगैरे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, थँक्यू. आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा PL फिजिक्स बाय गाडेसर या यूट्यूब चॅनलला. थँक्यू.